सबस्क्राईब करा आशाची रसोई आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपल्याला मस्तपैकी घेवड्याची डाळ बनवायची आहे। घेवड्याची डाळ बनवायची म्हणजे आपल्याला पालक घालून डाळ बनवायची आहे। तर आपण बघूया काय काय घेतलं आहे ते। ही घेवड्याची डाळ घेतली, 1 वाटी डाळ शिजवून घेतली मी कुकरमध्ये। 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्यात कारण ह्या डाळीला थोडा वेळ लागतो। तेल घेतले आपण फोडणीसाठी। लसूण घेतला 1 अख्खा, लसूण जास्त घ्यायचा। हा कांदा लसूण मसाला घेतला आहे आमच्या घरचा, 2 चमचे। मीठ घेतलं आहे आणि 1 गड्डी पालक निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला आहे। इथं आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा मोहरी आणि हळद, पाव चमचा हळद लागणार आहे। आणि गरजेनुसार आपण पाणी टाकायचं आमटी वाढवायला, कमी जास्त। आता घेवड्याची आमटी म्हणल्यानंतर मी तुम्हाला पहिले पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत। घेवड्याच्या डाळीचं वरण, घेवड्याच्या डाळीची आमटी, परत अख्ख्या घेवड्याची उसळ। हा थोडा वेगळा प्रकार आपण करूया। तेल टाकायचं आहे गरजेनुसार। मोहरी टाकायची अर्धा चमचा। मोहरी थोडी फुटली की आपण लसूण टाकून घेऊया। आता लसूण टाकायची आपल्याला। लसूण पूर्ण सोलून नाही घ्यायची फोडणीमध्ये, फक्त थोडीशी सालं उडवून घ्यायची हलकीशी। हळद टाकूया पाव चमचा। आणि आता आपल्याला ही भाजी टाकून घ्यायची। चटणी टाकायची आपल्याला आणि मस्त हलवून घ्यायचं आपल्याला। आता छान हलवून घेतले। आता आपल्याला गॅस करायचा आहे एकदम स्लो आणि 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे। 2 मिनिटं झालेली आहेत, मस्त वाफ आली बघा भाजीला। आता ह्याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो टाकू शकता। आता फोडणीमध्ये मी जिरं टाकलं नाही, तर जिरं सुद्धा आवडीनुसार आपल्याला टाकायचं, पण ह्याला जास्त नाहीच काय लागत साहित्य फोडणीला। गॅस मी आता मोठा करते आणि आपल्याला ही शिजवून घेतलेली घेवड्याची डाळ टाकायची। आता ही घेवड्याची डाळ आमच्या गावी मिळते, ही सातारला सुद्धा मिळते आमच्याकडं। आणि आम्ही आता खोपोलीला राहतो, तिथं पण ठराविक दुकानांमध्ये मिळते, म्हणजे घेवडे मिळतात अख्खे। सातारला तर आम्ही गेलो तर आवर्जून आणतोच, एकदमच आणतो। आता ही डाळ ओतून घ्यायची। थोडंसं पाणी टाकूया, अगदी थोडंसं। आता आपण डाळ शिजवताना मीठ हळद वगैरे काही टाकलं नव्हतं, तर चवीनुसार आपण मीठ टाकूया। ही डाळ आमच्याकडे जास्त खाल्ली जाते सातारला। आम्ही आता सध्या खोपोलीला राहतो, तिथं सुद्धा आमच्या साईडची दुकानं आहेत, तिथं ठराविक दुकानामध्ये हे घेवडे मिळतातच। त्याला श्रावण घेवडे म्हणतात, परत दिडके पण बोलतात त्याला। आता याला मस्तपैकी एक 5 ते 6 मिनिट आपल्याला उकळून घ्यायचे मध्यम आचेवरती। आता 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत। डाळ पालक आपला तयार झाला आहे। गॅस बंद करून घेऊया आपण आणि काढून घेऊया। आता ह्याच्यामध्ये कोथिंबीरीची गरज नसते, असली तर टाकायची। आता अशा प्रकारे आपला डाळ पालक तयार आहे खाण्यासाठी। तर हा गरम गरम मस्तपैकी भाताबरोबर, सफेद भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर, आमच्याकडे जास्त करून हा ज्वारीच्या किंवा नाचणीच्या भाकरीबरोबरच खाल्लं जातं। तर तयार आहे आपला डाळ पालक। तर तुम्हाला कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओला एक शेअर जरूर करा। धन्यवाद।